नमस्कार. पॉवर बीआय आणि पायथॉनमध्ये काय फरक आहे? बरेचसे लोकं मला विचारतात, की पॉवर बीआय जर येत असेल, तर पायथॉन शिकण्याची गरज आहे का? आणि ॲज अ डेटा अॅनालिस्ट म्हणून जेव्हा काम करायची वेळ येते, तेव्हा पॉवर बीआय आणि पायथॉन किती लागते? तर ह्या सर्व गोष्टींची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. पॉवर बीआय शिकल्यानंतर पायथॉन किती शिकायला पाहिजे? काय-काय शिकायला पाहिजे? जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त संधी कशा भेटू शकतात? त्या सर्व गोष्टींचं माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. तर सर्वात प्रथम पॉवर बीआय म्हणजे काय? तर पॉवर बीआय म्हणजे आहे ते की बिझनेस इंटेलिजन्स आणि डेटा व्हिज्युअलायझेशन टूल. आता ज्यांना पॉवर बीआय येतंय त्यांना माहिती आहे, की आपण कसा डेटा कनेक्ट करतो. वेगवेगळ्या डेटाबेस सोर्सेसला CSV म्हणा किंवा एसक्यूएल सर्व्हर म्हणा किंवा कोणतेही डेटाबेसेस आहे, क्लाउड सर्व्हिसेस वगैरे. त्यानंतर आपण त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करतो, मॉडेलिंग क्रिएट करतो. मग व्हिज्युअलायझेशन आणि मग इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड्स क्रिएट करतो. नॅचरल लँग्वेज क्वेरीज पण आपण करू शकतो. जिथे की आपण नॅचरल लँग्वेजमध्ये आपण काही क्वेशन विचारू शकतो पॉवर बीआय टूलला आणि त्यातून आपल्याला काही आन्सर्स येऊ शकतात. तर ते आपण बघितलेलं आहे स्मार्ट नरेटिव्ह वगैरे आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल कसं यूज केलं जातं. रिपोर्ट ऑथरिंग म्हणजे पॉवर बीआय डेस्कटॉपमध्ये कसे आपण रिपोर्ट टूल करतो यूज करतो. क्लाउड सर्व्हिस पॉवर बीआय प्रो जे आहे ते आपण यूज करतो. इंटिग्रेशन विथ अदर मायक्रोसॉफ्ट टूल्स म्हणजे जसे की एक्सेल किंवा अजून बाकीचे टूल्स आहेत त्याच्याशी आपण इंटिग्रेट करू शकतो. सिक्युरिटी पण आहे, डेटा गव्हर्नन्स आहे, कस्टम डेव्हलपमेंट करू शकतो. म्हणजे आपल्याला काही कस्टम व्हिज्युअल्स क्रिएट करायचे असेल तर ते करू शकतो. मोबाईल ॲक्सेसिबिलिटी आणि कम्युनिटी अँड मार्केट प्लेस. आता कम्युनिटी म्हणजे पॉवर बीआयची काही कम्युनिटी आहे Microsoft कंपनीने जी दिलेली. त्याच्यात भरपूर लोकं असतात जिथं आपल्याला काही अडचणी आली किंवा काही प्रॉब्लेम्स आल्यात आपल्या तर ते आपण त्या कम्युनिटीमध्ये क्वेशन्स विचारून आपल्याला आन्सर पाहिजे तसे भेटू शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे पॉवर बीआय टूल आहे, जे की पॉवरफुल आहे आणि बिझनेस इंटेलिजन्स अँड डेटा व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय करतं ना, की रॉ डेटा घेतात त्याच्यावरून व्हिज्युअलायझेशन्स किंवा चार्ट्स बनवतात आणि त्यानंतर त्या चार्ट्सवरती आपल्याला बिझनेसचे लोकं आहेत ते काही डिसिजन्स घेतील. त्यासाठी हे पॉवर बीआय टूल मदत करतं. आता पायथॉन जर म्हटलं, की पायथॉन काय आहे, तर पायथॉन ही एक जनरल पर्पज प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. म्हणजे याच्यात मग आता तुम्ही बघितलं, की फक्त पॉवर बीआय ॲज अ डेटा अॅनालिस्ट जसं असतं ना पॉवर बीआयमध्ये काय आहे, तसं तेवढंच नाही. तर इथे वेब डेव्हलपमेंट आहे, डेटा एनालिसिस आहे, मशीन लर्निंग. आता वेब डेव्हलपमेंटमध्ये Django आणि Flask हे फ्रेमवर्क आहे, जे यूज केले जातात. डेटा एनालिसिस म्हणजे आपण जे आता डेटा एनालिसिस पर्स्पेक्टिव्हला जे करतो ते पांडाज मग आहे, NumPy आहे, SciPy आहे, Matplotlib हे आपण आता शिकतोय आपल्या प्लेलिस्टनुसार. त्याची प्लेलिस्ट मी तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती बघू शकता तुम्ही. मशीन लर्निंग आणि एआय Scikit, TensorFlow आणि टॉर्च असे आहे. ऑटोमेशन करू शकतो. त्यानंतर सायंटिफिक कॉम्प्युटिंग करू शकतो. गेम डेव्हलपमेंट, त्यानंतर डेस्कटॉप ॲप्लिकेशन्स, नेटवर्क प्रोग्रामिंग आणि IoT, इंटरनेट ऑफ थिंग्स अशा भरपूर गोष्टी करू शकतो Pythonमध्ये. म्हणजे तर Python जनरल पर्पज प्रोग्रामिंग लँग्वेज याच्यासाठीच, की ह्या सर्व एरियामध्ये ती यूज केली जाते. म्हणजे तुम्हाला वेब डेव्हलपमेंट झालं फ्रंट एंड, त्यानंतर डेटा अॅनालिस्ट झाले, डेटा सायंटिस्ट झाले, मशीन लर्निंगवाले झाले, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवाले झाले. सगळे आहे ते Python यूज करू शकतात. मग त्यातला त्यात एक पार्ट जो आहे आपला तो डेटा अॅनालिसिससाठी त्यासाठी आपल्याला ह्या लायब्ररी शिकणं गरजेचं आहे. आणि तेवढा पार्ट आपण घेऊ शकतो ॲज अ डेटा अॅनालिस्ट होण्यासाठी. तर एवढे सारे फीचर्स आहे. तर ह्या 2 गोष्टी महत्त्वाच्या आहे, की पॉवर बीआय नेमकं काय आहे, की बिझनेस इंटेलिजन्स अँड रिपोर्टिंग टूल आणि पायथॉन जी आहे ती जनरल पर्पज प्रोग्रामिंग लँग्वेज सगळीकडे यूज केली जाते. म्हणजे एक जर गोष्ट तुम्ही शिकले Pythonमध्ये तर तुम्हाला हळू-हळू दुसऱ्या गोष्टी पण पटकन शिकता येतील आणि त्या तिकडे पण जाता येईल. म्हणजे एवढे ऑप्शन्स आहेत. आता जनरली आपण ॲज अ डेटा अॅनालिस्ट म्हणून बघतो इथे तर डेटा अॅनालिस्टसाठी आपण कोणत्या-कोणत्या ॲक्टिव्हिटीज असतात. म्हणजे डेटा प्रिपरेशन आणि ETL असतात. एक्स्ट्रॅक्ट, ट्रान्सफॉर्म आणि लोड. डेटा व्हिज्युअलायझेशन असतात. डेटा एनालिसिस आणि एक्सप्लोरेशन, इंटिग्रेशन विथ अदर एक्सटर्नल डेटा सोर्सेस, कस्टमायझेशन आणि ऑटोमेशन आणि एडवान्स एनालिटिक्स अँड मशीन लर्निंग. आता हे सारे फेजेस म्हणता येईल आपल्याला, की आणि मग याच्यात आपल्याला Python आणि पॉवर बीआय कुठे-कुठे बसतं किंवा कोणते-कोणते ऑप्शन्स अवेलेबल आहेत, ते आता आपण बघूया वन बाय वन. याची कॉस्ट पण एक असते, की ज्या कॉस्टमध्ये की पॉवर बीआयची काय कॉस्ट आहे, Pythonची काय-काय कॉस्ट आहे आणि त्याचा किती खर्च येऊ शकतो. एखाद्या ऑर्गनायझेशन जर पॉवर बीआयमध्ये प्रोजेक्ट्स वगैरे करायचे असेल तर किंवा Pythonमध्ये करायचं असेल तर ते पण बघणार आहोत आपण आता डिटेलमध्ये. तर पहिली गोष्ट आहे ती डेटा प्रिपरेशन आणि ETL म्हणजे एक्स्ट्रॅक्ट, ट्रान्सफॉर्म एंड लोड. आता याच्यात जर बघितलं आपण तर पॉवर बीआय आणि Pythonमध्ये काय म्हणतात, की पॉवर बीआयमध्ये डेटा ट्रान्सफॉर्मेशन आणि डेटा मॉडेलिंग ह्या 2 महत्त्वाच्या स्टेप आहे. जेव्हा जिथं ETL होतं. डेटा ट्रान्सफॉर्मेशनमध्ये काय होतं ना, की आपण डेटाबेसला कनेक्ट करतो. मग पॉवर क्वेरी एडिटरमध्ये आपण तो डेटा घेतो. मग त्यानंतर त्याच्यावर काही प्रोसेसिंग करतो.
मर्जिंग करतो, जॉइनिंग करतो, डेटा एनरिचमेंट म्हणजे काही डेटा टाइप करेक्शन, डेटा क्लीन करतो वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आपण डेटा ट्रान्सफॉर्मेशनमध्ये करतो. आणि मग डेटा मॉडेलिंगमध्ये आपण काय करतो, मग डेटा झाला इम्पोर्ट झाल्यानंतर तो रिलेशनशिप जे असतात, प्रत्येक वेगवेगळे जॉइन्स असतात, मग डॅक्स असतात. कॉम्प्लेक्स कॅल्क्युलेशन जेव्हा आपल्याला यूज करायचे असेल, तेव्हा डॅक्स यूज करतो आपण. हायरार्किकल रिलेशनशिप म्हणजे पॅरेंट चाइल्ड हायरार्की क्रिएट करायची असेल, तर ते क्रिएट करतो. असं डेटा मॉडेलिंग होतं. म्हणजे हे झालं 2 स्टेप ज्या पॉवर बीआयमध्ये होतात. डेटा ट्रान्सफॉर्मेशन आणि डेटा मॉडेलिंग ॲज अ ई-टी-एल. आता ई-टी-एल ही एक कन्सेप्ट आहे, जी बऱ्याच ठिकाणी यूज केली जाते. एक्स्ट्रॅक्ट, ट्रान्सफॉर्म एंड लोड. म्हणजे एक्स्ट्रॅक्ट काय करतो, कोणतेतरी डेटाबेस आहे. मग तो डेटाबेस कुठेतरी स्टोअर असेल. एक तर सी-एस-व्ही फॉर्मॅटमध्ये असेल, एखाद्या टेबलच्या फॉर्मॅटमध्ये असेल किंवा एखाद्या वेबसाईटमध्ये डेटा असेल, तर तो डेटा घ्यायचा आणि त्याच्यावर ट्रान्सफॉर्मेशन करायचं म्हणजे ट्रान्सफॉर्म करायचं. काही ऑपरेशन्स करायचं, क्लीनिंग वगैरे करायचं आणि लोड करायचं तो डेटाबेसमध्ये. तर हे ई-टी-एल कन्सेप्ट्स आहे. आणि मग ती पॉवर बीआयमध्ये डेटा ट्रान्सफॉर्मेशन आणि डेटा मॉडेलिंग ह्या 2 कन्सेप्ट्स होते. आता हेच जर Pythonमध्ये जर करायला गेलो, तर 2 गोष्टी आहे. पांडाज लायब्ररी आहे एक महत्त्वाची आणि ई-टी-एल फ्लेक्सिबिलिटी पण आहे. म्हणजे पांडाज लायब्ररीमध्ये काय होतं ना, की आपण डेटा हँडलिंग करतो. मग डेटा फ्रेम क्रिएट करतो, सीरीज क्रिएट करतो, मग डेटा इम्पोर्ट करतो. म्हणजे तर सी-एस-व्ही, एक्सेल, एस-क्यू-एल, जेसॉन कोणतेही फाईल असेल तरी ती आपण इम्पोर्ट करू शकतो. त्याच्यावर डेटा ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे क्लीनिंग वगैरे करू शकतो. आणि ई-टी-एल जे म्हणतो आपण, की एक्स्ट्रॅक्ट, ट्रान्सफॉर्म, लोड त्यासाठी इंटिग्रेशन विथ DBs म्हणजे कोणतेही डेटाबेस असेल त्याच्याशी इंटिग्रेट करू शकतो. वेब स्क्रॅपिंग म्हणून एक कन्सेप्ट आहे जिथं की ब्युटिफुल सॉफ्ट आणि स्क्रॅपी असे 2 लायब्ररीज आहे, ज्या यूज करून आपण हे वेबसाईटवर कोणताही डेटा असेल ना, एखादी वेबसाईट आहे त्याच्यावरचा डेटा आपल्याला घेता येईल आणि तो यूज करता येईल. तर ते आहे ए-पी-आय इंटिग्रेशन. ए-पी-आय म्हणजे काय ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस इंटिग्रेशन्स असतात. कोणत्याही ए-पी-आयला आपण इंटिग्रेट करू शकतो Pythonमध्ये. तर हे ह्या 2 गोष्टी आहे ई-टी-एलच्या संदर्भात. आता जेव्हा डेटा व्हिज्युअलायझेशनची गोष्ट येते, तेव्हा आपल्याला पॉवर बीआयमध्ये कोणते ऑप्शन्स अवेलेबल आहे? आता तुम्हाला माहिती आहे, की पॉवर बीआयमध्ये युजर फ्रेंडली इंटरफेस आहे. आपण ड्रॅग एंड ड्रॉप करू शकतो चार्ट व्हिज्युअलायझेशन आणि पुट करू शकतो. इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड्स आहे, व्हरायटी ऑफ व्हिज्युअलायझेशन्स आहे. भरपूर व्हिज्युअलायझेशन, कस्टम व्हिज्युअलायझेशन आपल्याला स्वतःहून व्हिज्युअल क्रिएट करायचे असेल, तर ते पण आपण क्रिएट करू शकतो. डेटा इंटिग्रेशन्स आहे. डेटा स्लायसर्स आहे, ड्रिल थ्रू आहे, कस्टम कॅल्क्युलेशन, डॅक्स जे आहे ते आणि क्रॉस फिल्टरिंग आणि मोबाईल रिस्पॉन्सिव्ह न्यूज. म्हणजे ह्या सर्व गोष्टी सोप्या आहे. म्हणजे पॉवर बीआयमध्ये तुम्ही जर युजर फ्रेंडली इंटरफेस म्हणजे काय आहे ना, की कोणीही ज्याला फक्त एक्सेलचं नॉलेज आहे, तर पॉवर बीआय शिकू शकतो आणि तो इथं हळू आपल्याला याच्यात रिपोर्ट्स किंवा डॅशबोर्ड्स बनवू शकतो. बरेचसे ऑप्शन्स आहे. मोबाईल रिस्पॉन्सिव्हनेस म्हणजे जे काही डॅशबोर्ड्स वगैरे क्रिएट होतात, ते डायरेक्टली मोबाईलवरती डिस्प्ले होतात. आता हेच गोष्टी व्हिज्युअलायझेशनच्या रिलेटेड जेव्हा येतात, तेव्हा Pythonमध्ये काय आहे, मॅटप्लॉटलिब म्हणून एक लायब्ररी, जिथं की क्रिएटिंग स्टॅटिक पब्लिकेशन क्वालिटी प्लॉट्स अँड चार्ट जे आपण आता सध्या शिकतोय आपल्या कोर्समध्ये मॅटप्लॉटलिब कसं व्हिज्युअलायझेशन्स क्रिएट करू शकतो. मग त्यानंतर ॲडव्हान्स थोडं करायला गेलं तर सीबॉर्न म्हणून एक लायब्ररी आहे. म्हणजे ज्यात आपण क्रिएट स्टॅटिस्टिकल व्हिज्युअलायझेशन्स करू शकतो. प्लॉटली एक आहे आणि प्लॉटलीमध्ये काय होतं स्पेशलाइज्ड इन इंटरॅक्टिव्ह अँड वेब बेस्ड व्हिज्युअलायझेशन. वेबसाईट्सवर वगैरे जो डेटा डिस्प्ले करायचा असतो ना, त्यावेळेस आपण हे प्लॉटली यूज करू शकतो. तर अशा पद्धतीचे हे व्हिज्युअलायझेशनचे ऑप्शन्स अवेलेबल आहे Pythonमध्ये. कस्टमायझेशन. या कस्टमायझेशनमध्ये पण आपल्याला जसे पाहिजे तसे आपण कस्टमायझेशन यूज करू शकतो. बरेचसे NumPy म्हणा, की Pandas म्हणा, ह्याच्या लायब्ररी यूज करून मॅटप्लॉटलिब आपण काही कस्टमायझेशन करू शकतो. आणि इंटिग्रेशन आहे. म्हणजे आपण इंटिग्रेशन व्हिज्युअलायझेशन असं करू शकतो, की पॉवर बीआय Python बरोबर इंटिग्रेट करू शकतो. म्हणजे पॉवर बीआयचं जे कनेक्शन आहे ना, ते आपण पॉवर बीआय Pythonमध्ये इंटिग्रेट करू शकतो किंवा Python दुसऱ्या कोणत्याही टूलशी इंटिग्रेट करून आपण तिकडनं व्हिज्युअलायझेशन्स इम्पोर्ट करू शकतो किंवा व्हिज्युअलायझेशन्स बिल्ड करू शकतो. तर हे एक अजून एक फीचर आहे डेटा व्हिज्युअलायझेशनमध्ये Pythonमध्ये. आता डेटा एनालिसिस आणि एक्सप्लोरेशन जेव्हा म्हणजे एक्सप्लोरेटरी डेटा एनालिसिस वगैरे ई जे म्हणतो आपण कन्सेप्ट त्या टाइपचे वर्क करायचे असेल, तर मग आपण पॉवर बीआयमध्ये बरेचसे आपण काय करतो डॅक्स यूज करू शकतो. मेजर्स, डेटा स्लायसर्स, फिल्टर्स, एडवान्स ॲग्रिगेशन्स, कस्टम हायरार्कीज, क्विक इनसाइट्स अशा गोष्टी करू शकतो. आणि जेव्हा Pythonची वेळ येते तेव्हा पांडाच आपण यूज करू शकतो डेटा एनालिसिससाठी. NumPy ते आहे ते न्यूमेरिकल ऑपरेशनसाठी आणि इंटिग्रेशन विथ स्टॅटिस्टिकल लायब्ररी CPy ही एक आपण यूज करू शकतो. मशीन लर्निंग विथ scikit-learn हे पण आपण यूज करू शकतो. आणि एक अजून नेक्स्ट पॉइंट आहे इंटिग्रेशन विथ एक्सटर्नल डेटा सोर्सेस. एक्सटर्नल डेटा सोर्सेस म्हणजे कोणते ना, की मग तुमचं एखादा एस-क्यू-एल सर्व्हरचा डेटाबेस आहे किंवा Oracleचा डेटाबेस आहे किंवा एखादा CSV फाईल आहे किंवा एखादी वेबसाईट आहे.
अशा वेळेस आपण कसं कनेक्ट करू शकतो? तर पॉवर बीआयमध्ये भरपूर ऑप्शन्स आहे. डेटा कनेक्टिव्हिटी करायची असेल तर डेटाबेस कनेक्ट करू शकतो, कोणतेही डेटाबेसेस. फाईल ला कनेक्ट करू शकतो, क्लाउड सर्व्हिसेसला करू शकतो, वेब सर्व्हिसेसला करू शकतो, ऑन प्रिमाइसेस गेटवे हे करू शकतो. शेड्यूल डेटा रिफ्रेश म्हणजे आपण डेटा जो आहे तो रिफ्रेश करू शकतो. पर्टिक्युलर इंटरव्हलनी म्हणजे डेली करू शकतो किंवा वीकली करू शकतो किंवा मंथली जशी रिक्वायरमेंट असेल तशी. डेटा ट्रान्सफॉर्मेशन कस्टम कनेक्टर्स पण आहे. आणि Pythonमध्ये काय आहे ना, फेचिंग डेटा फ्रॉम ए-पी-आयज म्हणजे एक ॲडिशनल फीचर म्हणता येईल, की ते ए-पी-आय जे असतात ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस, त्याच्याशी आपण कनेक्ट करू शकतो. डेटाबेस कनेक्टिव्हिटी आहे. वेब स्क्रॅपिंग आता हे एक अजून एक वेबसाईट कोणत्या वेबसाईटला कनेक्ट करू शकतो आणि त्या वेबसाईटचा जो डेटा आहे ना, तो आपण घेऊ शकतो आणि तो यूज करू शकतो. डेटा प्रोसेसिंग आणि ट्रान्सफॉर्मेशन होतंय. इंटिग्रेशन विथ पॉवर बीआय. पॉवर बीआयमध्ये पण इंटिग्रेट करू शकतो. म्हणजे Pythonमध्ये आपण पॉवर बीआय जे काय आहे ना, ते इंटिग्रेट करू शकतो. ऑटोमेशन करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी रिपीटेड ज्या असतात, रिपिटेटिव्ह टास्क म्हणतो त्याचं ऑटोमेशन आपण करू शकतो. जेव्हा ॲडव्हान्स गोष्टी येतात एनालिटिक्स आणि मशीन लर्निंगमध्ये, त्यावेळेस पॉवर बीआय आणि Pythonमध्ये काय ऑप्शन्स अवेलेबल? जर सुरुवातीला पॉवर बीआय म्हटलं तर पॉवर बीआय इंटिग्रेट विथ Python बरोबर होतं फॉर मशीन लर्निंग. मग Pythonच्या स्क्रिप्ट असतात, त्या आपण पॉवर बीआयमध्ये इंटिग्रेट करू शकतो. ॲडव्हान्स एनालिटिक्स अँड प्रेडिक्टिव्ह मॉडेल, कस्टम मशीन लर्निंग मॉडेल्स अशा गोष्टी करू शकतो. आणि Pythonमध्ये मग scikit लर्न एक लायब्ररी आहे. ज्याच्यात वाईड रेंज ऑफ अल्गोरिथम्स आहे मशीन लर्निंग रिलेटेड. मॉडेल इव्हॅल्युएशन करू शकतो, प्री प्रोसेसिंग वगैरे करू शकतो. आता इथं म्हणशाल की तुम्ही Python जर तुम्हाला येत असेल, तर पॉवर बीआयमध्ये जेव्हा इंटिग्रेट करण्याची वेळ येते, तेव्हा Pythonचा कोड समजला म्हणजे भरपूर गोष्टी सोप्या होतात. त्यामुळे Python शिकले तर तुमचं हे फायद्याचंच राहणार इथं. इथं बाकीचे असेंबल मेथड्स, इंटिग्रेशन वगैरे हे जे आहे ते आणि TensorFlow आणि Keras ह्या 2 लायब्ररीज आहे. त्यात डीप लर्निंग म्हणजे मशीन लर्निंग रिलेटेड असतात ते. ज्यांना जास्त ॲडव्हान्समध्ये जायचं आहे ते करू शकतात. हे Pythonमध्ये होतं मशीन लर्निंग. मग कस्टम मॉडेलिंग, ट्रान्सफर लर्निंग वगैरे आणि पांडाज आणि NumPy तर आहेच आणि SciPy, स्टॅट्स मॉडेल. हे एवढे सारे मशीन लर्निंग रिलेटेड किंवा ॲडव्हान्स एनालिटिक्स आपल्याला जेव्हा परफॉर्म करायचं असेल, तेव्हा आपण हे Pythonमध्ये यूज करू शकतो. जरा पॉवर बीआयमध्ये थोडं लिमिटेड ऑप्शन्स आहे इथे. परंतु जेव्हा आपण Python बरोबर त्याला इंटिग्रेट करतो, तेव्हा पॉवर बीआयमध्ये पण भरपूर म्हणजे ॲडव्हान्स पद्धतीने आपण हे मशीन लर्निंग किंवा प्रेडिक्टिव्ह मॉडेलिंग वगैरे करू शकतो. आता कॉस्ट म्हटलं तर पॉवर बीआय डेस्कटॉप हे फ्री असतं, जे आपण आपल्या लोकली इन्स्टॉल करतो आपल्या सिस्टमवरती. पण पॉवर बीआय प्रो जे आहे ते $9.99 पर मंथ एवढी किंमत आहे त्याची. आणि जर बाकीचे जे आहे पॉवर बीआय प्रीमियम, एम्बेडेड आणि ऑन प्रिमाइसेस हे ऑर्गनायझेशनची जशी रिक्वायरमेंट असेल, नंबर ऑफ युजर्स असतील त्या हिशोबाने त्याची प्राइसिंग असते. पण ते कॉस्टली म्हणजे कॉस्टली आहे. म्हणजे असं फ्री नाही एक पण त्यातलं. तर ते आहे आणि हेच जर बघायला गेलं Pythonमध्ये, Python हे ओपन सोर्स आहे. ओपन सोर्स म्हणजे काय कंप्लीटली फ्री म्हणजे याच्यावर कोणाचंही बंधन नाही. पैसे आपल्याला ₹1 द्यावा लागत नाही. लायब्ररीज ज्या असतात ज्या Pandas, NumPy, Matplotlib वगैरे या सर्व लायब्ररीज पण फ्री आहे. त्याला कधीही कुठे चार्जेस नाही आहे. आयडीज आणि टूल्स जे आहे ना, म्हणजे आपण म्हणतो ना Jupyter नोटबुक किंवा Anaconda वगैरे, PyCharm वगैरे अशा ज्या आहे त्या फ्री आहे. त्या पण ओपन सोर्स असल्यामुळं त्याला कुठेही चार्जेस नाही. आणि बाकीचे थर्ड पार्टी सर्व्हिसेस ज्या Python बरोबर इंटिग्रेटेड होतात, त्या पण ओपन सोर्स असतात आणि त्या पण फ्री असतात. म्हणजे हा फरक आहे. म्हणजे एखाद्या ऑर्गनायझेशनला जर घ्यायचं झालं, पॉवर बीआय ला कॉस्ट मोजावी लागते. Pythonला फ्री आहे सर्व. म्हणजे काही त्यांना वाटलं ना, की सुरू करायचं तर Python पण सुरू करू शकतो. आता इन समरी जर बघायला गेलं, तर आपल्याला पॉवर बीआय आणि Python तर ईझी टू लर्न आहे. म्हणजे जर तुम्ही एक्सेल तुम्हाला येतंय आणि तुम्हाला पॉवर बीआय शिकायचं असेल, तरी एक महिन्याभरात तुम्ही पॉवर बीआय व्यवस्थित शिकून तुम्ही काम करायला चालू करू शकता. म्हणजे व्हिज्युअलायझेशन्स आणि डॅशबोर्ड. तसं त्या पद्धतीने मग जे काही ट्रान्झॅक्शन आहे ना, ते इझिली होतं. म्हणजे एखादं एक्सेल आलंय, थोडंफार बेसिक कॉम्प्युटरचं नॉलेज असलं, थोडेफार कन्सेप्ट्स क्लिअर केल्या डेटाबेसबद्दल किंवा एस-क्यू-एलबद्दल. तुम्ही एस-क्यू-एल शिकला आणि ते पॉवर बीआय शिकले, तरी तुमचं लगेच ट्रान्झिशन होऊ शकतं. आणि एक्सेल इंटिग्रेशन आहे जे म्हणजे एक्सेल सोबत पण इंटिग्रेट करू शकतो आपण. मग डेटा मॉडेलिंगचे कन्सेप्ट्स वगैरे आहे. हे सर्व सोपे आहे म्हणजे तशा. आणि Python काय आहे ना प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. त्याच्यात मग लायब्ररीज असतात, इकोसिस्टम म्हणजे ह्या सगळ्या लायब्ररीज आहे ना, Pandas, Seaborn, NumPy वगैरे ह्या सर्व लायब्ररीज आपल्याला शिकाव्या लागतात आणि मग ॲडव्हान्स टॉपिक्स असतात त्याच्यात काही. तर बघितलं तर पॉवर बीआय जनरल लर्निंग कर्व्ह आहे. म्हणजे स्मूथ ट्रान्झिशन होतं. म्हणजे तुम्हाला जर सुरुवात केली पॉवर बीआयची तर तुम्ही 1 महिन्याभरात तुम्ही कम्फर्टेबल होऊन जाचाल. Pythonची तशी स्टिपर लर्निंग कर्व्ह आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हटलं, की Python लगेच घेतलं आणि तुम्ही लगेच एक 1 महिन्याभरात परफेक्ट
होशाल असं नाही. याच्यात वेळ जातो. परंतु हे एडव्हांटेज आहेच म्हणजे Python जर जेवढं शिकशाल तुम्ही आणि तुम्ही जर Power BI नुसतं शिकले तर तुम्हाला लिमिटेड अपॉर्च्युनिटी असेल. परंतु Python जर शिकले Power BI प्लस Python तर तुम्हाला भरपूर काही अपॉर्च्युनिटीज असतात. म्हणजे Pythonमध्ये फक्त तेवढा डेटा एनालिसिस पर्स्पेक्टिव्हच्या लायब्ररी जर केल्या आणि त्या फक्त व्यवस्थित केल्या, तरी तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स भेटू शकतात. आणि जर तुम्हाला वाटलं, की Python मला चांगलं जमायला लागलं, तर तुम्ही डेटा सायन्स त्या एरियामध्ये पण जाऊ शकतात. मग डेटा सायन्समध्ये अजून थोड्या लायब्ररीज शिकू शकतात आणि तिथे पण त्या करू शकतात. तर अशा ऑप्शन्स आहेत. आता Power BI किंवा ज्यांना Tableau येतं. Power BI आणि Tableau जे आहे त्यांनी हमखास Python शिकायला पाहिजे. डेटा एनालिसिस पर्स्पेक्टिव्हनी. ज्यांना काहीच नॉलेज नाही, ज्यांना फक्त एक्सेल येतंय, त्यांनी पॉवर BI शिका पहिले. पॉवर BI थोडे दिवस शिकल्यानंतर जेव्हा तुम्ही कॉन्फिडन्स झाला, की पॉवर BIमध्ये चांगलं जमतंय, तेव्हा त्यानंतर तुम्ही Python शिकायला घ्या. Python शिकायला घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल, की काय-काय गोष्टी असतात आणि मग त्यानंतर तुम्ही Python शिकल्यानंतर तुम्हाला नक्कीच चांगल्या अपॉर्च्युनिटीज असतात. म्हणजे फक्त पॉवर BI असेल तुमच्याकडे तर तुम्हाला लिमिटेड अपॉर्च्युनिटी असतील. परंतु पॉवर BI प्लस Python असेल किंवा Python फॉर डेटा एनालिसिस असेल, तर बऱ्यापैकी तुम्हाला चांगल्या अपॉर्च्युनिटीज येतील आणि तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला ते चांगलं फायद्यात राहील. आता हे अवघड असं थोडं Python शिकणं वाटतं, की एवढं सोपं नाही. परंतु ज्यांना खरंच थोडी ग्रोथ पाहिजे चांगली त्यांनी Python शिकायला पाहिजे. थोडी मेहनत घेतली, एवढं अवघड नाही, खूप सोपं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आजकाल एवढ्या सोप्या झालेल्या आहे, की आपल्याला जर वाटलं, की प्रोग्रामिंग करायची तर आपण एआय टूल जे असतात त्याची हेल्प घेऊन ChatGPT सारखे वगैरे आपण प्रोग्राम्स लिहू शकतो आणि ते हेल्पफुल आहेत. तर Python शिकायला काही हरकत नाही. म्हणजे खूप अवघड आहे म्हणून सुरुवात करू नका असं नका करू. म्हणजे सुरुवात तर करा. हळू-हळू तुम्हाला जमेल आणि थोडा वेळ लागला तर लागू द्या. परंतु पॉवर BI परफेक्ट राहू द्या आणि Python पण शिकत राहा. हेच माझं म्हणणं आहे शेवटी आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तुमचे काही अजून काही क्वेशन्स किंवा डाउट्स असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.